नमस्कार. सरळ EHR पेशंट अपॉइंटमेंट बुकिंग ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी आपण सरळ EHR ॲप ओपन करूया. सगळ्यात आधी ही वन टाईम रजिस्ट्रेशन प्रोसेस असते, ज्याच्यात सगळ्यात आधी आपलं नाव, मिडल नेम, लास्ट नेम, व मोबाईल नंबर. हे टाकल्यानंतर सेंड OTP वर क्लिक करायचे. आपल्याला एक OTP येऊन जाईल. जो OTP आला तो आपण इथे टाकायचा व सबमिट करायचा. ही झाली रजिस्ट्रेशन प्रोसेस. त्याच्यानंतर आपण होम पेजवर येऊ. तुम्हाला तुमचं नाव व मोबाईल नंबर वरती दिसेल. तसेच अपॉइंटमेंट बुकिंग, अपॉइंटमेंट्स बुक्ड, फॅमिली लिंक व प्रोफाईल हे ऑप्शन्स आपल्याकडे आहेत. सगळ्यात आधी आपण अपॉइंटमेंट बुकिंग पाहू. अपॉइंटमेंट बुकिंगवर क्लिक केल्यावर सगळ्यात फर्स्ट पेज येते ते सिलेक्ट डॉक्टर. ज्या डॉक्टरांचं आपल्याला अपॉइंटमेंट घ्यायची आहे त्या डॉक्टरांना सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर लोकेशन सिलेक्ट करायची. जसं आपण सिलेक्ट करू तसं आपण नेक्स्ट पेजला जात राहू. त्याच्यानंतर आपल्याला स्लॉट डेट पेजवर आपण याल. तिथे तुम्हाला डॉक्टरांनी जे स्लॉट पाडले असतील किंवा जे डेट शेड्यूल केले असतील ते तुम्हाला इथे दिसतील. तर आपल्याला ज्या डेटवर अपॉइंटमेंट बुकिंग करायची ती डेट सिलेक्ट करायची व त्या दिवसामध्ये वेगळे टाईम स्लॉट्स जे असतील अवेलेबल ते तुम्हाला दिसतील. तर आपल्याला ज्या वेळेमध्ये अपॉइंटमेंट घ्यायची ती वेळ सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर पर्पज ऑफ अपॉइंटमेंट येणार. त्याच्यामध्ये आपण अपॉइंटमेंट का करतो आहे त्याचे काही इथे रिझन्स आहेत, ते आपण सिलेक्ट करायचे. इथे आपण मल्टिपल सिलेक्शन करू शकतात व इथे नेक्स्टवर क्लिक करायचं. मग आपण जे फॅमिली मेंबर्स ॲड केले असतील ते आपल्याला इथे फॅमिली मेंबर्सच्या लिस्टमध्ये दिसेल. तर आपण ज्यांचं अपॉइंटमेंट बुक करायचं आहे ती मेंबर सिलेक्ट करायचं व हे लास्ट अपॉइंटमेंट बुकिंगचं कन्फर्मेशन पेज आहे, ज्याच्यात आपल्याला पूर्ण माहिती ते दिसेल. आपण कुठलं लोकेशन सिलेक्ट केले, डॉक्टर सिलेक्ट केलेले, डेट आणि टाईम व पर्पज व पेशंटचं नाव व मोबाईल नंबर. जर आपलं हे कन्फर्मेशन नसेल तर आपण बुक करू शकतो व काही चेंजेस करायचे असेल तर आपण बॅक किंवा नेक्स्ट असं पुढे मागे जाऊन किंवा टच स्क्रीनवर स्लाईड करून पुढे मागे पेजेस स्किप करून किंवा चेंजेस करून परत कन्फर्मेशन पेजवर येऊन कन्फर्म झालं की बुकवर क्लिक करायचं. बुक केल्या आपलं अपॉइंटमेंट बुक होऊन जाईल व आपल्याला एक SMS पण येऊन जाईल व आपण परत एकदा होम पेजवर जाऊ ॲटोमॅटिक. तिथे मग आता अपॉइंटमेंट्स बुकमध्ये आपण एकदा क्लिक करूया. तिथे आपल्याला आत्ता जी आपण अपॉइंटमेंट बुक केली ती दिसून आली. जर आपल्याला अपॉइंटमेंट बुकिंग कॅन्सल करायची असेल तर ती अपॉइंटमेंट सिलेक्ट करायची व कॅन्सलवर क्लिक करायचं. इथे पण आपल्याला लगेच एक कन्फर्मेशन येईल व एक SMS पण इमिजिएट येऊन जाईल. तसेच आता आपण फॅमिलीमध्ये पाहू. जे पण फॅमिली मेंबर्स आपण लिंक करू ते आपल्याला इथे दिसतील. तर आपण इथे सिलेक्ट करून काही चेंजेस असतील ते करून परत आपण सबमिट करू शकतो. तसंच फॅमिली लिंकमध्ये आपण जे कोणी सरळ EHR ॲपमध्ये ऑलरेडी रजिस्टर्ड असतील आपले मेंबर्स, फ्रेंड्स, रिलेटिव्स, तर आपण त्यांचा मोबाईल नंबर व त्यांचं फर्स्ट नेम टाकून सबमिट करायचं. मग ते आपल्या फॅमिलीमध्ये इन्क्ल्यूड होऊन जातील. सेम जसं आता आपण रजिस्टर केलं होतं तर प्रोफाईलमध्ये जाऊन आपण आपले काही रजिस्ट्रेशन डिटेल्स चेंज करायचे असतील ते आपण इथे चेंज करू शकतो. तर हे होतं शॉर्टमध्ये सरळ EHR पेशंट अपॉइंटमेंट बुकिंगचं ॲपचं डेमो. तसंच एक नवीन फीचर अपॉइंटमेंट बुकिंगमध्ये पण टाकलं आहे, सर्च बार,
जिथे आपण डॉक्टरचे नाव, आडनाव किंवा त्यांच्या पत्तामधलं काही प्रसिद्ध लँडमार्क किंवा एरिया टाकून आपण डॉक्टरांना सर्च करू शकतो. तर ही होती सरळ EHR अपॉइंटमेंट बुकिंग ॲपचं एक शॉर्ट डेमो. आपण पाहिल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.